मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण दोन बाजू पाहणार आहोत. एक म्हणजे राजेश टोपे यांनी आरोग्य विभागातील भरतीबाबत काय बोललेला आहात, आणि दुसरं म्हणजे यावरती महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे पुणे शहराध्यक्ष कल्पेश यादव यांचं काय म्हणणं आहे. आपण अशा दोन गोष्टी या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला सध्या काय अपडेट चाललेले आहेत त्याचं आपल्याला थोडंसं ज्ञान प्राप्त होईल. तर पहा, आपण हे 4 मिनिटाचा व्हिडिओ नाही पाहणार, कारण एवढा वेळ आपल्याकडे सुद्धा नाही आहे. कारण अशा दररोज आरोग्यबाबतले राजेश टोपे वक्तव्य करत असतात, त्यामुळे आपण फक्त जे महत्त्वाचं आहे तेवढंच पाहूया. डायरेक्ट आपण जाऊया आरोग्य विभागातील जे भरतीबाबत बोललेले आहेत तिथपर्यंत. ठीक आहे, हां, तर आता ऐकूया. परिस्थिती होती तर त्याच्यावर हाही विषय आम्ही त्या ठिकाणी निर्णय निश्चित प्रकारे घेत आहोत. त्यामुळे एक आहे की राज्य शासनाची जी भरती आहे ती प्रक्रिया सुद्धा जोरात आहे. आम्ही लवकरच करतो आहोत. कलेक्टर आणि डेप्युटी डायरेक्टर हेल्थ, आरोग्य मंत्री राजेश टोपे यांचीही पत्रकार परिषद, यामध्ये पत्रकारांविषयी पूर्णतः सहानुभूती. तर आपण जे पाहिलं की राजेश टोपे म्हणत आहेत की आम्ही लवकरात लवकर आरोग्य विभागातील जी भरती आहे ती करणार आहोत, याविषयी सकारात्मक आहोत. जे की 3-4 महिन्यापासून राजेश टोपे हेच वक्तव्य करत असल्यामुळं आता बऱ्याच विद्यार्थ्यांनासुद्धा यावरती विश्वास राहिलेला नाही. तर मित्रांनो, यावरती कल्पेश यादव सर यांचं काय म्हणणं आहे आपण पाहूया. तर अजून किती महिने पत्रकार परिषद घेऊन भरती होणार हे सांगत राहणार आहात? विद्यार्थ्यांना मेरिटनुसार भरती नको आहे, आपणास विनंती आहे परीक्षा घेऊन पदभरती करा, तरच प्रशासनातील गुणवत्ताही टिकून राहील. विनंती करून ऐकायचं नसेल तर न्यायालयात दाद मागावी लागेल. जर राजेश टोपे सरांना एवढीही विनंती करून जर सांगितलं की डायरेक्ट मेरिट लिस्ट लावू नका, तर मनसे विद्यार्थी सेना न्यायालयात दाद मागणार असं मनसेतर्फे सांगण्यात आलेलं आपल्याला यामधून आढळलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तर माहितीपूर्ण होताच, एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपल्या मेगा भरतीच्या ज्या मोहीम चालू आहे जे की लवकरात लवकर व्हावी, आता जसं आपण पाहिलेलं आहे की सेंट्रलच्या ज्या एक्झाम आहेत त्या मित्रांनो केवळ आणि केवळ विद्यार्थ्यांच्या प्रतिसादामुळं मित्रांनो लवकरात लवकर होत आहेत. तर आपल्यालासुद्धा जर मित्रांनो अशीच लवकरात लवकर जर मेगाभरती पाहिजे असेल तर मित्रांनो एक्झाम वाडी यूट्यूब चॅनलवरती आपणसुद्धा या आणि